जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमद दासबोध दशक 18वा बहुजिन्सी समास 8वा अंतर्देव निरूपण नाम श्रीराम समर्थ। ब्रह्म निराकार निश्चळ आत्म्यास विकार चंचळ तयास म्हणती सकळ देवैसे। देवाचा ठावची लागेना एक देव नेमस्त कळेना बहुत देवी अनुमानेना एक देव। म्हणोनी विचार असावा विचारे देव शोधावा बहुत देवांचा गोवा पडोची नये। देव क्षेत्री पाहिला त्या सारिखा धातूचा केला पृथ्वीमध्ये दंडक चालिला येणे रीती। नाना प्रतिमा देवांचे मूळ तो हा क्षेत्र देवची केवळ नाना क्षेत्रे भूमंडळ शोधून पहावे। क्षेत्रदेव पाषाणाचा विचार पाहता तयाचा तंत लागला मुळाचा अवताराकडे। अवतारी देव संपले देह धरुनी वर्तोन गेले त्याहून थोर अनुमानले ब्रह्मा विष्णू महेश। त्या तिन्ही देवास ज्याची सत्ता तो अंतरात्माची पाहता करता भोगता तत्वता प्रत्यक्ष आहे। युगानुयुगे तिन्ही लोक एकची चालवी अनेक हा निश्चयाचा विवेक वेदशास्त्री पहावा। आत्मा वर्तवितो शरीर तोची देव उत्तरोत्तर जाणीव रूपे कलेवर विवेके वर्तवी। तो अंतर्देव चुकती धावा घेऊन तीर्था जाती प्राणी बापुडे कष्टती देवास नेणता। मग विचारिती अंतःकरणी जेथे तेथे धुंडा पाणी उगेची वणवण हिंडोनी काय होते। ऐसा ज्यासी विचार कळला तेणे सत्संग धरिला सत्संगे देव सापडला बहुत जनासी। ऐसी हे विवेकाची कामे विवेकी जाणतील नेमे अविवेकी भुलले भ्रमे त्यास हे कळेना। अंतर्वेधी अंतर जाणे बाहेर मुद्रा काहीच नेणे म्हणून विवेकी शहाणे अंतर शोधिती। विवेके विण जो भाव तो भावची अभाव मूर्खस्य प्रतिमा देव ऐसे वचन। पाहात समजत शेवटा गेला तोची विवेकी भला तत्वे सांडूनी पावला निरंजनी। आरे जे आकारासी येते ते अवघेच नासोन जाते मग गलबल्या वेगळे ते परब्रह्म जाणावे। चंचळ देव निश्चळ ब्रह्म परब्रह्मी नाही भ्रम प्रत्यय ज्ञाने निष्भ्रम होईचे ते। प्रचितीविण जे केले ते ते अवघे व्यर्थ गेले प्राणी कष्ट कष्टोची मेले कर्म कचाटे। कर्मा वेगळे न व्हावे तरी देवास कासया भजावे विवेकी जाणता स्वभावे मूर्ख नेणे। काही अनुमानले विचारे देव आहे जगदांतरे सगुणा करिता निर्धारे निर्गुण पाविजे।
सगुण पाहता मुळास गेला, सहजची निर्गुण पावला, संग त्यागे मोकळा झाला वस्तुरूप. परमेश्वरी अनुसंधान लाविता होई जे पावन, मुख्य ज्ञानेची विज्ञान पाविजेते. ऐसी हे विवेकाची विवरणे, पहावी सुचित अंतःकरणे, नित्यानित्य विवेक श्रवणे जगदुद्धार. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे अंतर्देव निरूपण नाम समास 8. जय जय रघुवीर समर्थ.